हॅलो ऑल, वेलकम टू श्वेताच पोस्ट. आज काय नवीन बघूया. गणपती जवळ येत आहेत ना. चला तर मग आपण काहीतरी जुन्यातून नवं काहीतरी तयार करूया. छान चौरंगाचा आपण त्याचं कवर बनवूया आणि कलशासाठी पण आपण एक छान लोटस बनवूया, म्हणजे कमळ बनवूया. याप्रमाणे आपल्याला चौरंग घ्यायचं आणि त्याचे आपलं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर मेजरमेंट आहे 15 बाय 15 आणि त्याच मापाने सेम आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवून आपण 2 पीस कट करून घेणार आहोत. माझ्याकडे जुनी साडी होती ती मी यूज केलेली आहे. आणि आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, हाईट मोजायची आहे चौरंगाची. हाईट याच्यासाठी मोजायची आहे की आपण त्याला खाली त्या साडीला काठ आहेत छान, त्याची आपण फ्रिल तयार करून घेणार आहोत. तर ती फ्रिल तयार करण्यासाठी आपण लांबी आणि रुंदी मोजून घ्यायची. आपली लांबी सेम ठेवायची, पण रुंदी आपण थोडीशी 4 ते 5 इंच जास्त घ्यायची. तर आपल्याला सेम असे 4 पीस कट करून घ्यायचे आहेत, थोडीशी लांबी जास्त ठेवण्यासाठी. कारण आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायचे, त्यासाठी आपल्याला मटेरियल लागेल एक्स्ट्रा, है ना. तर आता हे मटेरियल घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, जे आपण कमळ बनवणार आहे कलशासाठी, ते आपल्याला टोटल 12 पीस तयार करून घ्यायचे आहेत. तर त्याचंही माप तुम्ही काढून घ्या. तुम्हाला छोटे जर पेटल्स हवे असतील किंवा पाकळ्या हवे असतील तर तुम्ही छोटं माप घ्या. मी 6 बाय 6 इंच घेतलेले आहेत, 12 पीस सेम तयार करून घेतलेले आहेत तसेच. आणि त्याला आपण छान कमळाचा आकार देणार आहोत. त्याचा मध्य काढून घ्यायचा आणि कमळाचा आकार आपण या ठिकाणी द्यायचा आहे. तर या ठिकाणी आता आपण काय करायचं आहे की एक सर्कल एक कुठली प्लेट घ्या, त्याच्यावर तुम्ही कुठल्याही कलरचं कापड ठेवा, त्याला आखून घ्या आणि मस्त राऊंड त्याचा आपण कट करून घ्यायचा. तेही तुम्ही हाईट आणि त्याची किती रुंदी ठेवायची आहे ते तुम्ही ठरवू शकता. तर याप्रमाणे आता आपण सुरुवात करूया कृतीला. तर हे 2 पीस घेतलेले आहे, त्याच्याखाली मी कॅनव्हास घेतलेला आहे कडकपणा येण्यासाठी. तर आपल्याला उलटे करून ठेवायचे आहेत. हे 3 बाजूने आपल्याला हे शिवून घ्यायचे आहेत. एक बाजू मोकळी ठेवायची आहे, कारण आपण ते पीस परत उलट जे आपण शिवलेले आहे तेच उलट करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण त्याला शिवून घेऊया आणि आपण त्याला सरळ करून घेऊया. सरळ केल्यानंतर आपल्याला चारी बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. जो आपला ओपन भाग आहे तो पण आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला अजून कडकपणा हवा असेल तर तुम्ही मध्येही चौकोनी शिलाई मारून घेऊ शकता. तर याप्रमाणे आपण आता या शिलाई मारून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आता हे कंप्लीट झाल्यानंतर आपण जे पट्टे तयार करून घेतलेले आहेत, कटिंग करून घेतलेलं आहे, जे काठ आपण घेतलेले आहेत फ्रिल करण्यासाठी, ती फ्रिल आपण जोडायला घ्यायची आहे. बॉक्स प्लेट घेऊ शकता किंवा मोठ्या मोठ्या चुन्या घेऊ शकता, किंवा तुम्हाला छोट्या छोट्या जमत असेल तुम्ही त्याप्रमाणे घेऊ शकता. कंपल्शन नाही आहे की कुठली चुनी तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा, मी मस्तपैकी एकसारख्या अशा छान प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत आणि आपले अगदी कमी खर्चामध्ये घरगुती असं छान चौरंगाला कवर तयार झालेला आहे. गणपती याच्यावर तुम्ही ठेवला तर खूप सुंदर दिसणार आहे. हे डेकोरेशनमध्ये पण आपण वापरू शकतो. त्याचप्रमाणे कलशासाठी आता हा सर्कल मी जसं आपण तो पीस उलट करून सुलट केला होता त्याचप्रमाणे हे दोन्ही पीस आपण असे शिवून घेणार आहोत. शिवून घेतल्यानंतर त्याला लेस लावून घ्यायची आहे. लेस लावून घेतल्यानंतर ते बाजूला ठेवूया. आपण त्याच्यात पाकळ्या आपल्याला बनवायच्या, त्याही सेम उलट जोडायच्या आणि त्यांना सरळ करायच्या. त्या सरळ करून झाल्यानंतर आपण त्या सर्कल कट करून घेतलेला आहे त्या सर्कलवर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर जोडायची पद्धत बघून घ्या कशी करायची. आपल्याला 1 ते 2 चुन्या छोट्या छोट्या बारीक द्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला त्या पाकळ्या अशा दिसल्या पाहिजे की खरोखर म्हणजे कमळाचा आकार येतो त्याला. तर हा खालचा भाग तयार झालेला आहे. आता आतला तयार करायचा आहे, जो की थोडासा उभा येतो आपला. तर शिवण्याची पद्धत बघा, मी पाकळ्या कशा जोडते. 2 इंचापर्यंत आपल्याला ही पाकळी एकमेकांना जोडून घ्यायची आहे. अशा जोडून घेतल्यानंतर आपल्याला या प्लेट्स पाडून घ्यायच्या छोट्या छोट्या, जेणेकरून आपल्याला त्या ज्या पाकळ्या आहेत त्या थोड्याशा अशा वरती दिसतील कलशाच्या बाजूला. तर हे जोडून घेतल्यानंतर मी आता या आतमध्येही सर्कलला हे लावून घेत आहे. तर हे आपण मस्त असं जोडून घेतलेलं आहे आणि बघू शकता की खालच्या पाकळ्या खालीच आहेत फ्लॅट आणि वरच्या पाकळ्या थोड्याशा वरती उचलल्या गेलेल्या आहेत. तर ते प्रॉपर कमळाचं फूल दिसतं आहे. तुम्हाला डेकोरेशनसाठी लेस लावायची तरी लावू शकता. त्याच्यानंतर जो चौकोनी भाग घेतलेला आहे तो आता आपल्याला ह्या कमळावर शिवून घ्यायचा आहे, जेणेकरून छान मस्त घट्ट अशी विण तयार होते आणि मस्त कमळाचं फूल अगदी खरं असं जाणवतं आपल्याला. तर हे मस्त आपल्याला चौरंगाचं कवर रेडी झालेले आहेत, बघू शकता.